वमा लिया ला अअबुदुल्लज़ी फ़तरनी व इलैहि तुरजऊन। आखिर खेका मी आपले ते रब्बाची इबादत करूचे नाखा जे कोणी म्हाका पैदा केलो आणि जे कोणा हरी तुमका सम्माकू वसूचे अशे। अअत्तखिज़ु मिन दूनिही आलिहतन युरिदनि अर्रहमानु बिदुर्रिन ला तुगनि अन्नी शफाअतुहुम शैअन वला युनक़िज़ून। का तेका सोडून मैं दूसरा माबूद करूं? अगर रहमान को ना नुकसान देऊ चाहता तरीन ही भूताची सिफारिश माका कन्यो फायदा देऊचे नाय आणि हेन माका वरवू सकूचे नाय। इन्नी इज़न लफ़ी ज़लालिम मुबीन। अगर मैं इशी कैलो तरीन मैं साफ गुमराही भीतर वाटे। इन्नी आमन्तु बिरब्बिकुम फस्मऊन। मैं तुमचे रब्बाव पर ईमान हल्लो तुम्ही को मुझे जपने ऐका। क़ील दुख़ुलिल जन्नत क़ाल या लैत क़ौमी यअलमून। कौमाची माणसे हे माणसा कत्ल करतात आणि आमचे तर्फीन ते माणसाकडे सांगून गेले जन्नतेत दाखिल जा। तो बल्लो काश मुझे कौमा कलते। बिमा गफ़र ली रब्बी वजअलनी मिनल मुकरमीन। के मोजो रब माका माफ कैलो आणि माका वडली इज्जत देलो। वमा अंज़लना अला क़ौमिही मिन बअदिही मिन जुंदिन मिनस समाई वमा कुन्ना मुंज़िलीन। बीजी तेजे मग आम्ही त्यांच्या पर आसमाना वैलान कोणते फौज उतरवले नाही आणि उतरवची जरूरत कोण नव्हती। इन कानत इल्ला सयहतन वाहिदतन फइज़ा हुम खामिदून। सिर्फ एक किरकाल आयली आणि हेन समूह खत्म झाले। या हसरतन अलल इबाद मा यअतीहिम मिन रसूलिन इल्ला कानू बिही यस्तहज़िऊन। हाय अफसोस बंदा ऊपर जे कोणाकडे कोणतो रसूल येता तरी हेन रसूलाचो मजाक उडवतात। अलम यरौ कम अहलकना क़ब्लहुम मिनल क़ुरून अन्नहुम इलैहिम ला यरजिऊन। का हेन पलल नाय की हेंचानु पुढे કેટલી कौमा आम्ही हलाक केलाव आणि बीजी ती कौमो नवान केताव त्यांच्याकडे वापस आयल नाय। वइन कुल्लुन लम्मा जमीउन लदैना मुहदरून। सम्मा को आमच्याकडे कच हाजीर जाऊचे असे। वआयतुन लहुमुल अर्दुल मैततु अह्यैनाहा वअख्रजना मिनहा हब्बन फमिनहु यअकुलून। ही माणसासोबत मुर्दा जमीन एक निशानी असे। आम्ही ही जमीनी जिंदगी देता हूं आणि तेजे तलान अनाज पैदा करता हूं आणि हेन हेजेत पैदा झाली चीजो खातात। वजअलना फीहा जन्नातिन मिन नखीलिन वअअनाबिन वफज्जरना फीहा मिनल उयून। आणि आम्ही ही जमिनी ऊपर खाजुराचे आणि दाखाचे बाग पैदा कैलाव आणि हेजे भीतर नयो कैलाव। लियअकुलू मिन समरिही वमा अमिलतहु अयदीहिम अफला यशकुरून। या सबब के ते हे बागातले फल खाओ आणि जे काय ते आपले हातीन तयार कैला हा ते का इस्तेमाल करो। बीजी खेका ते शुक्र अदा करनाय। सुब्हानल्लज़ी खलक़ल अज़वाज कुल्लहा मिम्मा तुंबितुल अर्दु व मिन अनफुसिहिम व मिम्मा ला यअलमून। अल्लाह पाक वाटे जे कोण जमिनी भीतर पैदा कैली सर्व चीजाचे जोडे जोडे कैलो आणि खुद हेंचे आपले भीतर कहूं आणि इसली चीजाचे कहूं जे कोणा बारात हेंका इल्म नाही। वआयतुन लहुमुल लैलु नस्लखु मिन्हु अन्नहार फइज़ा हुम मुज़लिमून। आणि हेंचे सबब बीजी एक निशानी रात असे। आम्ही दिसा गुळून अंधार पेलवतात बीजी हेन अंधारात होतात। والشمس تجري لمستقر لها ذلك تقدير العزيز العليم। आणि सूर आपले ठिकाणा हरी धावता हो गालिब येतले आणि हर चीजेचो इल्म दरवतले अल्लाहचो हिसाब असे।
वल्क़मर क़द्दरनाहु मनाज़िल हत्ता आद कल्उर्जूनिल क़दीम। आणि आम्ही चांदासोबत तेजी मंजिलो मुकरर केला हा या सर के चांद खाजुरा माळाचे पोरणे पिढापर्यंत जाता। लश्शम्स यंबग़ी लहा अन तुद्रिकल क़मर वलल्लैलु साबिक़ुन नहार वकुल्लुन फी फलकिन यस्बहून। न सूर चांदा बगला येऊ शकता आणि न रात दिसा पुढे वसू शकता आणि हर एकलो आपले मदार भीतर पोहते वाटे। वआयतुन लहुम अन्ना हमलना ذुर्रियतहुम फिल फुल्किल मशहून। आणि ह्यांचे सबब ही एक निशानी की आम्ही ह्यांची नसले भरली आगबोटेत बेसवले। वखलक़ना लहुम मिन मिथलिही मा यरकबून। आणि आम्ही ह्यांचे स्वरूप इसलिकच दुसरी सवारीयो पैदा केले जे कोणती सवारीयो ह्यान बेसतले। وإن نشأ نغرقهم فلا صريخ لهم ولا هم ينقذون। आम्ही चाहलान हेंका बुडवू शकता बीजी कोणी त्यांची फरियाद ऐकतलो रावचे नाही आणि हेंका वरवको वसूचे नाही। إلا رحمة منا ومتاعا إلى حين। ही अलग जापनी की आम्ही आपली रहमतेन हेंका वरवताव आणि एक मुद्दत सर मोहलत देताव। وإذا قيل لهم اتقوا ما بين أيديكم وما خلفكم لعلكم ترحمون। आणि जे केता ह्यांच्याकडे सांगून वता की तुम्ही आपली फुडली आणि पाटीरली फिकर करा की तुमच्या ऊपर अल्लाह तरफीन रहम करून वसो। وما تأتيهم من آية من آيات ربهم إلا كانوا عنها معرضين। त्यांच्याकडे अल्लाहची निशानिया भितरली एक निशानी येता तरी हेन ती निशानिया हरी बवनव पले नाही। وإذا قيل لهم أنفقوا مما رزقكم الله قال الذين كفروا للذين آمنوا أنطعم من لو يشاء الله أطعمه إن أنتم إلا في ضلال مبين। आणि जे केता ह्यांच्याकडे सांगून होता की तुमका अल्लाह तर्फीन देऊन गेले रिस्क भितरलान खर्च करा तरी ती काफिर माणसे मोमीन माणसाकडे बोलतात का आम्ही ती माणसा खाऊन घालू जे कोण अल्लाह चाहतो तरी खुद खाऊन घालतो। तुम्ही साफ गुमराही भितर वाटेत। ويقولون متى هذا الوعد إن كنتم صادقين। आणि ते बोलतात की अगर तुम्ही सच्चा वाटेत तरी सांगा कि वो वादा कितना पूरा जातलो। ما ينظرون إلا صيحة واحدة تأخذهم وهم يخصمون। ते एकच किरकालीचो इंतजार करते वाटेत जे कोणती किरकाल हेंका अचानक आपली गिरफ्त भितर गेंतली जिता की ते आपसात दुसतेकच रातले। فلا يستطيعون توصية ولا إلى أهلهم يرجعون। ते वक्तार बिजी ते न त्यांनी वसियत करू शकतले आणि न आपली घरची माणसा हरी वापस वसू शकतले। ونفخ في الصور فإذا هم من الأجداث إلى ربهم ينسلون। तेजे मग सूर फुकून वतलो अचानक ते आपली कबरे टिकून बाहेर येऊन अल्लाहचे हुजूर भितर हाजीर जातले। قالوا يا ويلنا من بعثنا من مرقدنا هذا ما وعد الرحمن وصدق المرسلون। तेता ते घाबरून बोलतले हाय आमची बर्बादी आमका आमची कबरे टिकून कोण जिंदा केलो ही तीकच चीज ही रहमान हे दोकच आमचे सरीन वादा करतो होतो आणि रसूलाची जापनी सच्चा होती। إن كانت إلا صيحة واحدة فإذا هم جميع لدينا محضرون। सिर्फ एक वल्ली जोर किरकाल येतली आणि सम्मा आमच्याकडे हाजीर करून वतले। فاليوم لا تظلم نفس شيئا ولا تجزون إلا ما كنتم تعملون। आईचे दिसा कोणा उपर जुल्म करून वसूचे नाही आणि तुमका सिर्फ तुमच्या अमाल चोकस बदला देऊन वतलो। إن أصحاب الجنة اليوم في شغل فاكهون।
आज जन्नती मनशे आपली खोशे भितर मस्त रातले. هم وأزواجهم في ظلال على الأرائك متكئون. ते आणि त्यांची मेलियो साठे भितर तख्ता ऊपर टेक लावून बैसून रातले. لهم فيها فاكهة ولهم ما يدعون. तिंगा हेंचे सबब पल फुरूड रातले आणि ते सवस जे काय हेन मागतले. سلام قولا من رب رحيم. बल्ली रहम करतले रब्बा तरफीन सलाम करून वतलो. وامتازوا اليوم أيها المجرمون. मुजरिम माणसाकडे सांगून वतले, ए मुजरिम माणसानू आज तुम्ही अलग जाया. ألم أعهد إليكم يا بني آدم ألا تعبدوا الشيطان إنه لكم عدو مبين. ए बनी आदम, का आम्ही तुमका ताकीद केले नव्हते की शैतानाची पूजा करू नकात, यकीनन तो तुमचो खुला दुश्मन. وأن اعبدوني هذا صراط مستقيم. आणि आम्ही तुमका होको हुकुम दिले की मोजी इबादत करा, ही कस सीधा वाट. ولقد أضل منكم جبلا كثيرا أفلم تكونوا تعقلون. आणि तो तुमचे तली बल्ली जर कौमा गुमराह केलो, का तुम्ही वलखदरात घेते नव्हते. هذه جهنم التي كنتم توعدون. हो जहन्नम, जे कोणते जहन्नमाची तुमका धमकी देऊन वती. اصلوها اليوم بما كنتم تكفرون. आज तुम्ही ही जहन्नमात जला, तुम्ही जे काही कुफ्र करते होते ते जे बदला भितर. اليوم نختم على أفواههم وتكلمنا أيديهم وتشهد أرجلهم بما كانوا يكسبون. आज आम्ही ह्यांचे तोडावर मोहर लावतलाव आणि ह्यांचे हात आमचे सरीन जापतले आणि ह्यांचे पाये ह्यांचे कर्तुताची गवाही देतली. ولو نشاء لطمسنا على أعينهم فاستبقوا الصراط فأنى يبصرون. आम्ही चाहते तरी ह्यांची डोलाची नारण खतम करते, बिजे हिम डाऊचा सबब वाट शोधतले, त्यांका किशी वाट मिलूचे. ولو نشاء لمسخناهم على مكانتهم فما استطاعوا مضيا ولا يرجعون. आम्ही चाहते तरी हिनका ह्यांचे टावारकस मस्ख करते, बिजे हिम चिमखू सकते आणि न वापस येऊ सकते. ومن نعمره ننكسه في الخلق أفلا يعقلون. आणि आम्ही जे कोणा वल्ली उमर देता हूं, आम्ही ते का जिस्माची बनावट भीतर झुकवता हूं, बिजीव का त्यांचे आकले दोषे नाही. وما علمناه الشعر وما ينبغي له إن هو إلا ذكر وقرآن مبين. आणि आम्ही नबियाक शायरी शिकवल लावू आणि हे त्यांचे सबब मुनासिब कोण होय. जे कोणती किताब नादिल करून गेली शे, ही किताब एक नसीहत आणि वाज़ह कुरान अशे. لينذر من كان حيا ويحق القول على الكافرين. जिंदा माणसा भिवणूचा सबब आणि काफिरावर हुज्जत पुरा जाऊचा सबब. أولم يروا أنا خلقنا لهم مما عملت أيدينا أنعاما فهم لها مالكون. काहेन पले नाही की आम्ही आमच्या हातीन केली चिजा बितरलान ह्यांचे सबब जानवरे पैदा कैलाव आणि हेन येता ती जानवराचे मालिक वाटेत. وذللناها لهم فمنها ركوبهم ومنها يأكلون. आणि आम्ही ह्यांचे सबब ही जानवरा काबू बितर देलाव. ही जानवरातली थोकडी जानवरे ह्यांची सवारी जाता आणि थोकडी जानवरा हेन खातात. ولهم فيها منافع ومشارب أفلا يشكرون. ही जानवरा बितर ह्यांचे सबब भल्ली फायदे आणि पिऊची चीजो असे, बिजी का हेन शुक्रादा करे नाही. واتخذوا من دون الله آلهة لعلهم ينصرون. आणि हेन अल्लाह सोडून दुसरे माबुदा आपणवले, ह्यांची मदत करून वतली बलून. لا يستطيعون نصرهم وهم لهم جند محضرون. हे माबूद त्यांची मदत करू सकूचे नाही,
बल्कि हिन त्यांचे सामने सफो बांधून हाजीर करून वतले. فلا يحزنك قولهم إنا نعلم ما يسرون وما يعلنون. ह्यांची जापनान तुम्ही गमगीन जाऊ नकात. हिन जे काही निकवतात आणि जाहीर करतात सवच चिजाचो आमका इल्म शे. أولم ير الإنسان أنا خلقناه من نطفة فإذا هو خصيم مبين. का इंसान पल्लो नाही की आम्ही ते का नुतफान पैदा केले बीजी तो खुल्ला जुजारी जाऊन उभे राहता. وضرب لنا مثلا ونسي خلقه قال من يحيي العظام وهي رميم. आणि तो आमचे बारात मिसालो पेश करता आणि तो आपली पैदाइश आठवू विसरता. तो बोलता हाडे पोरणी जाऊन कुम झाला मग कोण ही हाडा जिंदा करतलो. قل يحييها الذي أنشأها أول مرة وهو بكل خلق عليم. तुम्ही सांगा की तो कस पैदा करतलो जे कोण ती हाडा पहिली मर्तबा पैदा केलो होतो आणि ते का हर तखलीक बारात मुकम्मल इल्म शे. الذي جعل لكم من الشجر الأخضر نارا فإذا أنتم منه توقدون. तो जे कोण तुमचे सबब ताजा झाडान उजो पैदा केलो आणि तुम्ही तेजेन उजो जळवतात. أوليس الذي خلق السماوات والأرض بقادر أوليس الذي خلق السماوات والأرض بقادر على أن يخلق مثلهم بلى وهو الخلاق العليم. जे कोण आसमाना आणि जमिनी पैदा केलाटे का तो ह्यांचे इथली माणसा पैदा करूची कुदरत दरवी नाही. जरूर दरवता आणि तो पैदा करतलो आणि हर चीजेचो इल्म दरवतलो वाटे. إنما أمره إذا أراد شيئا أن يقول له كن فيكون. जे किता कोणती चीज करू चाहता तरी तो ती चीजे हुक्म देता जा बस ती चीज जाता. فسبحان الذي بيده ملكوت كل شيء وإليه ترجعون. ती जात पाक वाटे जे कोणाच्या कब्जात हर चीजेचो मुकम्मल इख्तियार असे आणि तुमका तेजे हरिकत वापस करून वतले. بسم الله الرحمن الرحيم. शुरू करता अल्लाहचे नावीन जे कोण वडलो मेहरबान आणि बल्लिकस रहम करतलो वाटे. والصافات صفا. सफ बांधून उभे राहतलाची कसम. فالزاجرات زجرا. बिजी बिवडवतलाची आणि धमकीओ देतलाची कसम. فالتاليات ذكرا. बिजी कुराणाची तिलावत करतलाची कसम यानी ही सिफतो असल्ली फरिश्ताची कसम. إن إلهكم لواحد. यकीनन तुमचो माबूद एकच वाटे. رب السماوات والأرض وما بينهما ورب المشارق. आसमानाचो आणि जमिनीचो आणि सूर तुलू जाऊची सवश ठावाचो रब. إنا زينا السماء الدنيا بزينة الكواكب. आम्ही दुनियाचे आसमाना सुगड चांदण्याची सुगडेन शिंगरवला हा. وحفظا من كل شيطان مارد. आणि हर सरकश शैतानान तेका महफूज दरवला हा. لا يسمعون إلى الملأ الأعلى ويقذفون من كل جانب. ते मलय आला यानी अल्लाहचे दरबाराचे एको जपणे ऐकू सके नाही आणि त्यांका हर तरफान मारून अमडून होता. دحورا ولهم عذاب واصب. जलील करून आणि त्यांचे सबब मुसलसल आजाब असे. إلا من خطف الخطفة فأتبعه شهاب ثاقب. हा त्यांचे ते लोक कोणती जपणी घेऊन धावून वसूची कोशिश करता तरी एक उजा बोटो तेजी पाठ धरता. فاستفتهم أهم أشد خلقا أم من خلقنا إنا خلقناهم من طين لازب. तुम्ही त्यांच्याकडे पूछा की त्यांची तखलीक ज्यादा मुश्किल असे या जे कोणती चीज आम्ही पैदा केला हा आम्ही हिंका चिकना मातीयेन पैदा केले. بل عجبت ويسخرون. तुम्ही हैरान वाटेत हिंचे उपर आणि हिन मजाक उडवतात.
وإذا ذكروا لا يذكرون आणि जे के ता हेंका नसीहत करून वता हे नसीहत कबूल करनाय وإذا رأوا آية يستسخرون कोणती निशानी हेन पलतात तरी मजाक करून उडवतात وقالوا إن هذا إلا سحر مبين आणि बोलतात हो एक खुला जादू हो أإذا متنا وكنا ترابا وعظاما أإنا لمبعوثون का आम्ही मरून माती आणि हाडे झाला मग आमका दुबारा जिंदा करू होतले أو آباؤنا الأولون का आमच्यानु पुढे गुजरून गेले आमचे बाप दादा कहू قل نعم وأنتم داخرون तुम्ही सांगा वय आणि तुम्ही जलील जाऊन येतले فإنما هي زجرة واحدة فإذا هم ينظرون सिर्फ एक धमाका जातलो बिजे हेन सामी पलते रातले وقالوا يا ويلنا هذا يوم الدين आणि बोलतले हाय आमची बर्बादी हो इंसाफ चो दिस هذا يوم الفصل الذي كنتم به تكذبون हो फैसला चो दिस जे कोणते दिसा तुम्ही जुटलवते होते احشروا الذين ظلموا وأزواجهم وما كانوا يعبدون अल्लाह फरिश्ताकडे बोलतलो जुल्म केली माणसा आणि त्यांचो साथ देताला आणि जे कोणाचे हेन पूजा करते होते समाको जमा करा من دون الله فاهدوهم إلى صراط الجحيم अल्लाह सोडून आणि इंका समाको जहन्नमाची वाट दाखला وقفوهم إنهم مسؤولون हेंका जरा उभे करवा यकीनन ह्यांच्याकडे पुसूचे असे ما لكم لا تناصرون इथं तुमका का झाला हा की तुम्ही एकले दुसराची मदत करनाय بل هم اليوم مستسلمون बलके आज तुम्ही आपलो मातो खाल केला हा وأقبل بعضهم على بعض يتساءلون आणि ते जे मग ते एक दुसरा आरी बहुतले आणि तक्रार करू सुरू करतले قالوا إنكم كنتم تأتوننا عن اليمين ते बोलतले तुम्ही आमच्याकडे उजवे अर्चान येते होते قالوا بل لم تكونوا مؤمنين ते जवाब देतले नोय बलके तुम्ही मोमिन नव्हते وما كان لنا عليكم من سلطان بل كنتم قوما طاغين आणि तुमचे आमका कान्यू काबू नव्हतो बलके तुम्ही सरकशी करतली माणसे होती فحق علينا قول ربنا إنا لذائقون आमच्या उपर आमचे रब्बाचो फैसला जाऊन गेला हा आम्ही आजाबाचो मजा साखतले वाटे فأغويناكم إنا كنا غاوين आम्ही तुमका गुमराह कैला यकीनन आम्ही कस गुमराह होते فإنهم يومئذ في العذاب مشتركون इशी ते दिसा अजाब बितर साम्य मिळून शामिल राहतले إنا كذلك نفعل بالمجرمين इशी कस आम्ही मुजरिम मनसा सरीन सुलूक करता हूं إنهم كانوا إذا قيل لهم لا إله إلا الله يستكبرون जे के तहन का सांगून होते होते कि अल्लाह सोडून कोणी माबूद नाही ते तहन तकब्बुर करते होते ويقولون أئنا لتاركو آلهتنا لشاعر مجنون आणि ते बोलतात का आम्ही एक पिसवले शायराचीच आपणात येऊन आमचे माबुदा सोडूचे بل جاء بالحق وصدق المرسلين हालांकि तो हक घेऊन आलो होतो आणि फुल्ली रसुलाची तसदीक कम केलो होतो إنكم لذائق العذاب الأليم यकीनन तुम्ही दर्दनाक अजाबचे शिकार घातले وما تجزون إلا ما كنتم تعملون तुमका तुमचे अमाल चोकस बदला देऊन वतलो إلا عباد الله المخلصين
अल्लाहचे नजात दिल्ले बंदा सोडून सम्मा को आजाब देऊन वतलो. उलाइक लहुम रिज़्कुन माअलूम. त्यांचे सबब त्यांका पुढे ते सांगून गेल्लो रिझ्क अशे. फवाकिह व हुम मुक्रमून. हर किस्माचो लजीज फल अशे आणि इकराम अशे. फी जन्नातिन नईम. नेमतान भरली जन्नतात. अला सुरुरिन मुतकाबिलीन. ते तख्ता ऊपर सम्मे सम्मे बैसून रातले. युताफ अलैहिम बिकअसिन मिन मईन. शराबाचे चष्मा टिकून सागर भरून भरून हेंका मशरूब पेश करून वतलो. बैदा लज़्ज़तिन लिश्शारिबीन. गजगजो असली फंगरी शराब पीतला सबब लज्जतेन भरून रातली. ला फीहा गौलुन वला हुम अन्हा युंज़फून. ही शराबा भितर नशाचे खराबी को नव्हचे नाही आणि इंसान बहकूचे को नाही. वइंदहुम क़ासिरातुत तर्फ़ ईन. आणि ह्यांची सरीन आपली नजर खाल धरवतली वल्ले वल्ले डोलाची हुरो रातली. कअन्नहुन्न बैदुन मकनून. गोया ते निकोन दरवल्ली ताता परीन रातली. فأقبل بعضهم على بعض يتساءلون. ते एकले दुसऱ्याकडे सवाले करतले. قال قائل منهم إني كان لي قرين. त्यांचे तलो एक माणूस बलतलो मोदो एक साथी वतो. يقول أئنك لمن المصدقين. तो बोलतो होतो का तूकच रसूला सच्चा म्हणतली माणसातलो वाटे. أإذا متنا وكنا ترابا وعظاما أإنا لمدينون. का आम्ही मरून माती आणि हाडे झाला मग आमच्याकडे हिसाब घेऊन वतलो. قال هل أنتم مطلعون. तो मोमीन बलतलो का तुम्ही बागोन पलतात. فاطلع فرآه في سواء الجحيم. तो बागोन पलतलो ते का जहन्नमाचे दरमने पलतलो. قال تالله إن كدت لتردين. तो ते का पलोन बलतलो अल्लाहचे कसम तुम्हाका तबाह करून घाटलो होतो कस. ولولا نعمة ربي لكنت من المحضرين. अगर मुझे रब्बाची मोजे रहमत राती नाही तरी आज मेको ही जहन्नमी माणसा सरीन हाजीर करून वतो. أفما نحن بميتين. का आम्ही हिंगा मरूचे नाव. إلا موتتنا الأولى وما نحن بمعذبين. शिवाय आमच्या उपर आयल्ली फुडली मौताचे कस आणि आमका आजाब को देऊन वसूचे नाही. إن هذا لهو الفوز العظيم. यकीनन ही बल्ली वल्ली कामयाबी असे. لمثل هذا فليعمل العاملون. इसलिए बेहतरीन बदला हासिल करूचा सबब अमल करतला अमल करू कास. أذلك خير نزلا أم شجرة الزقوم. ही मेहमानी बेहतर का या जक्कुमचो झाड. إنا جعلناها فتنة للظالمين. आम्ही हे झाडा जालिमा सबब आजमाइश आणि फितना कैला हा. إنها شجرة تخرج في أصل الجحيم. हो झाड जहन्नमाचे बुंदा टिकून बाहेर येता. طلعها كأنه رؤوس الشياطين. ते जे फाटे शैतानाचे माता परीन रातले. فإنهم لآكلون منها فمالئون منها البطون. जहन्नमाची माणसे हे खाऊन आपले पोट भरतले. ثم إن لهم عليها لشوبا من حميم. बिजी खाऊन झाला मग हिंका खतखते पाण्याचो मशरूब देऊन वतलो. ثم إن مرجعهم لإلى الجحيم. आणि ते जे मग हिंका जहन्नमात कस वापस करून वतले. إنهم ألفوا آباءهم ضالين. ही तीकच माणसे जे कोणी आपले बाप दादा गुमराह पल्ले होते. فهم على آثارهم يهرعون. आणि हे त्यांचे कच पाटीर धावून धावून होते होते.
वलक़द ضل قبلهم أكثر الأولين. हालांकि ह्यांच्यानू फुडली अक्सर माणसे गुमराह झाले होते. वलक़द अर्सलना फीहिम मुंज़िरीन. आणि आम्ही ह्यांचे भितर भिडवतला फेटवून दिले होते. फंज़ुर कैफ़ कान आक़िबतुल मुंज़रीन. पला के भिवळून गेल्ली माणसाचो का बदतरीन अंजाम झालो. इल्ला इबादल्लाहिल मुख़लसीन. शिवाय अल्लाहचे नजात देऊन गेल्ले बंदाचे. वलक़द नादाना नूह फलनिअमल मुजीबून. हे जानू पुढे आमका नूह उल्लेख केलो होतो आणि आम्ही बेहतरीन जवाब देतले वाटेव. वनज्जयनाहु व अहलहु मिनल कर्बिल अज़ीम. आणि आम्ही त्यांका आणि त्यांची घरची माणसा वडले जबरदस्त अजाबापासून वरवले. वजअलना ज़ुर्रियतहु हुमुल बाक़ीन. आणि आम्ही त्यांचे नसलेकच बाकी धरवले. वतरकना अलैहि फिल आखिरीन. आणि आम्ही त्यांचो तस्करा मग इथली नसले भितर बाकी धरवले. सलामुन अला नूहिन फिल आलमीन. सावत जहां भितर नूह पर सलाम अशे. इन्ना कज़ालिक नजज़िल मुहसिनीन. आम्ही शिकस नेक काम करतला बदला देता हूं. इन्नहु मिन इबादिनल मुअमिनीन. तो आमचे मोमिन बंदा तलो होतो. सुम्मा अग़रक़नल आखरीन. बीजे आम्ही बाकी माणसा गर्क केला. व इन्न मिन शिअतिही लइब्राहीम. आणि ते जे तरीका पर चालतलो इब्राहिम होतो. इज़ जाअ रब्बहु बिक़ल्बिन सलीम. जे केता तो आपले रब्बा हरी सच्चा आणि साफ दिल घेऊन आयलो. इज़ क़ाल लिअबीही व क़ौमिही माज़ा तअबुदून. तो वक्त आठव करा जे केता तो आपले बापा आणि कौमाकडे पुसलो, तुम्ही कोणती चीजाची पूजा करतात? अइफ्कन आलिहतन दूनल्लाहि तुरीदून. का तुम्ही अल्लाह सोडून झूठ घडून गेलेले माबुदा चाहतात? फमा ظنكم बिरब्बिल आलमीन. आखिर अल्लाह रब्बुल आलमीन बारात तुमचो का ख्याल अशे? फनظर नظरतन फिन नुजूम. ते चांदनिया ऊपर एक नजर घातले. फक़ाल इन्नी सक़ीम. आणि बल्ले मी बेमार वाटे. फतवल्लौ अन्हु मुदबिरीन. ते हे का सोडून गेले. फराग़ इला आलिहतिहिम फक़ाल अला तअकुलून. आणि हे त्यांचे भूताकडे गेले आणि पुसले, तुम्ही खा नाही के का? मा लकुम ला तंतिक़ून. तुमका का झाला, तुम्ही जापे नाही के का? फराग़ अलैहिम ضربन बिलयमीन. आणि ते ती भूता सख्ते सरीन मारू शुरू केलो. फअक़बलू इलैहि यज़िफ़ून. वापस येऊन ती माणसे धावते धावते तेजेकडे आले. क़ाल अतअबुदून मा तन्हितून. तो पुसलो, का तुम्ही ते माबुदाची पूजा करतात जे कोणा तुम्ही कस तासून तयार करतात? वल्लाहु खलक़कुम वमा तअमलून. हालांकि अल्लाह तुमका पैदा केल्लो आणि जे काही तुम्ही करते वाटेत ते को अल्लाह कस पैदा केल्लो. क़ालू बुनू लहू बुन्यानन फअल्क़ूहु फिल जहीम. ती माणसे बल्ले, हे जे सबब एक इमारत तामीर करा आणि हे का उजात घाला. फअरादू बिही कैदन फजअलनाहुमुल अस्फलीन. ते यांचे खिलाफ साजिश करूचो इरादा केले, ता सबब आम्ही त्यांका जलील केले. वक़ाल इन्नी ज़ाहिबुन इला रब्बी सयहदीन. आणि इब्राहिम बल्ले, मैं मोजे रब्बाकडे वता तो माका वाट दाखडतलो. रब्बी हबली मिनस सालिहीन. ए मोजो रब माका नेक आणि सालेह औलाद अता कर. फबश्शरनाहु बिगुलामिन हलीम. आम्ही हिंका एक बल्ली तहम्मुल वाले चढ़वाची खुशखबरी दिले. फलम्मा बलग मअहु अस्सअय क़ाल या बुनय्य इन्नी अरा फिल मनामि अन्नी
أذبحك فانظر ماذا ترى قال يا أبت افعل ما تؤمر ستجدني إن شاء الله من الصابرين. जिता तो चिमखुची सालूची उमरेत पावलो, इब्राहिम बल्ले ए मोजो चेडू, मे शिवनात पलते वाटे की मे तुका जबा करते वाटे, तुझी काराय अशें सांग. तो चेडू बल्लो, बापा तुम्ही तेकच करा जे काही तुमका हुकम देऊन वते अशे. अल्लाह चालान तुम्ही माका साबीर फलतले. फलम्मा अस्लमा वतल्लहु लिलजबीन. आखिर हे दोघी कं इताअत केले आणि इब्राहिम आपले पुता कपाल जमिनी हारी करून वळगू घातलो. वनादैनाहु अन या इब्राहिम. आम्ही तेका आवाज दिला, ए इब्राहिम قد صدقت الرؤيا إنا كذلك نجزي المحسنين. तो शिवनो सही करून दाखवलो, इशिकच आम्ही नेक काम करतली माणसा निक्को बदला देता. إن هذا لهو البلاء المبين. ही वडली आजमाईश होती. وفديناه بذبح عظيم. आणि आम्ही हे जे बदला त्यांका अजीम कुर्बानी अता केला. وتركنا عليه في الآخرين. आणि आम्ही ह्यांचो तस्करा मग इथले नसले भितर बाकी दरवला. سلام على إبراهيم. इब्राहिमा पर सलामती जाओ. كذلك نجزي المحسنين. इशिकच आम्ही नेक काम करतला निक्को बदला देता. إنه من عبادنا المؤمنين. तो आमचे मोमिन बंदा तलो होतो. وبشرناه بإسحاق نبيا من الصالحين. आणि आम्ही ते काय इसहाकाची खुशखबरी दिले की तो स्वालिहीन बितरलो आणि नबी जातलो. وباركنا عليه وعلى إسحاق ومن ذريتهما محسن وظالم لنفسه مبين. आणि आम्ही ह्यांचेर आणि इसहाका पर बरकतो नाजिल केले आणि ह्यांची दोघी जणांची चळवा भितर नेक काम करतले कं होते आणि आपले उपर साफ जुल्म करतले कं. ولقد مننا على موسى وهارون. आणि आम्ही मूसा आणि हारून उपर एहसान केला. ونجيناهما وقومهما من الكرب العظيم. आणि त्यांका आणि त्यांचे कौमा वडली मुसीबतेन वरवला. ونصرناهم فكانوا هم الغالبين. आणि आम्ही त्यांची मदत केला आणि त्यांकच गालिब आले. وآتيناهما الكتاب المستبين. आणि आम्ही त्यांच्या दोघी जणांना वाज़ेह किताब अता केले. وهديناهما الصراط المستقيم. आणि आम्ही त्यांका सही वाट दाखवले. وتركنا عليهما في الآخرين. आणि आम्ही त्यांची तस्करा मग येऊची नसले भितर बाकी दरवले. سلام على موسى وهارون. मूसा आणि हारूना उपर सलामती जाओ. إنا كذلك نجزي المحسنين. इशिकच आम्ही नेक काम करतला निक्को बदला देता. إنهما من عبادنا المؤمنين. ते दोघे आमचे मोमिन बंदा तले होते. وإن إلياس لمن المرسلين. आणि इलियास रसूल होते. إذ قال لقومه ألا تتقون. तो वक्त आठव करा जे की ते आपली कौमाकडे सांगले, का तुमका भे दाखल नाही. أتدعون بعلا وتذرون أحسن الخالقين. का तुम्ही बालबुताची पूजा करतात आणि सम्मा भितर बेहतरीन तखलीक करतला सोडतात. الله ربكم ورب آبائكم الأولين. अल्लाह जे कोण तुमचो आणि तुमचे फुडले बाप दादाचो रब वाटे. فكذبوه فإنهم لمحضرون. मगर ती माणसे हेंका झुटलवले, ता सबब यकीनन त्यांका अजाबचे घेरा भितर घेऊन वतले. إلا عباد الله المخلصين. शिवाय अल्लाहचे पाकीजा बंदाचे. وتركنا عليه في الآخرين. आणि आम्ही ह्यांचो तस्करा मग येऊची नसले भितर बाकी दरवले. سلام على الياسين. सलामती जाओ इलियासा उपर. إنا
इन्ना कज़ालिका नजज़िल मुहसिनीन, आम्ही शिकस नेक काम करताला निक्को बदला देता हूं. इन्नहु मिन इबादिनल मुमिनीन, ते आमचे मोमीन बंदा तले होते. व इन्न लूतन लमिनल मुरसलीन, आणि लूत को रसूल होते. इज़ नज्जयनाहु व अहलहु अजमईन, जेता आम्ही त्यांका आणि त्यांची घरची माणसा वरवले. इल्ला अजूजन फिल गाबिरीन, शिवाय एक मात्रियेचे ती पाटे राल्ली माणसा भितर होती. थुम्म दम्मरनल आखरीन, बीजे आम्ही बाकी सावस माणसा तबाह केले. व इन्नकुम लतमुरून अलैहिम मुस्बिहीन, तुम्ही यांचे इलाकात टिकून सकना वक्तार गुजरतात. व बिल्लैल अफला ताक़िलून, आणि राती वक्तार का तुमचे वेल खजरात वशे नाही. व इन्न यूनुस लमिनल मुरसलीन, आणि युनुस रसूल होतो. इज़ अबक़ इलल फुल्किल मशहून, तो वक्त आठव करा जे केता तो भरल्ली आगबोटी हरी धावून गेलो. फसाहम फकान मिनल मुदहदीन, मग कुरानदाजी झाली तरी ह्यांचे नाव आले. फल्तक़महुल हूत व हुवा मुलीम, बिजी मावरो त्यांका गिल्लो आणि ते शर्मिंदा होते. फलौला अन्नहु कान मिनल मुसब्बिहीन, अगर तो तस्बीह करतली माणसा भितरलो राहतो नाही ललबिथ फी बत्निही इला यौमि युबअसून, तरी तो मावरा पोटात कयामते दिसासर राहतो. फनबذनाहु बिलअराइ व हुवा सक़ीम, आम्ही त्याका साहिल पर खुला मैदानात घातले आणि तो निढाल होतो. وأنبتنا عليه شجرة من يقطين, आणि आम्ही त्याचे उपर कद्दुआची ईल पैदा केले. وأرسلناه إلى 100,000 أو يزيدون, आणि आम्ही त्याका 1,00,000 या त्याच्याहून ज्यादा माणसाकडे फेटवून दिले. فآمنوا فمتعناهم إلى حين, ते ईमान हडले ता सबब आम्ही त्यांका एक मुद्दत सर जिंदगी गुजरूनचो मौका दिले. فاستفتهم ألربك البنات ولهم البنون, ए नबी जरा तुम्ही त्यांच्याकडे पूछा की तुझे रब्बा सबब दुओ आणि ह्यांचे सबब पुते. أم خلقنا الملائكة إناثا وهم شاهدون, या आम्ही फरिश्ता बुल्यो करून पैदा केला हा आणि काही डोलीन पल्ले होते. ألا إنهم من إفكهم ليقولون, असल बितर हे आपले तर्फीन घडून जरूर बलतले. ولد الله وإنهم لكاذبون, अल्लाह चणवे वाटे बोलून आणि हे यकीनन दुटे वाटेत. أصطفى البنات على البنين, का अल्लाह पुता सोडून धुवाचो इंतिखाब केलो. ما لكم كيف تحكمون, तुमका का झाला हा तुम्ही का फैसला करते वाटेत. أفلا تذكرون, का तुमका होश ये नाही. أم لكم سلطان مبين, या तुमच्याकडे एक वादह दलील असे. فأتوا بكتابكم إن كنتم صادقين, अगर तुम्ही सच्चा वाटेत तरी तुम्ही आपलो किताब हाडून दाखडा. وجعلوا بينه وبين الجنة نسبا ولقد علمت الجنة إنهم لمحضرون, आणि ते अल्लाह आणि जिन्नात धर्मने एक रिश्ता केले आणि जिन्नाता कलता के त्यांका धरून हजीर करून वतले. سبحان الله عما يصفون, अल्लाह ह्यांची ही साजापनान पाक वाटे. إلا عباد الله المخلصين, शिवाय अल्लाहचे पसंदीदा बंदाचे. فإنكم وما تعبدون, तुम्ही जे कोणाची पूजा करतात ما أنتم عليه بفاتنين, तुम्ही ते काकच फितना भीतर घालू शकतात. إلا من هو صال الجحيم, जे कोणी जहन्नमात जलतलो वाटे. وما منا إلا له مقام معلوم, फरिश्ते बलतात आमचे भितरले हर एकलाचे मकाम मुतय्यन असे. وإنا لنحن الصافون, आणि आम्ही सफो बांधून उभे राहता.
वइन्ना लनहनुल मुसब्बिहून आणि आम्ही अल्लाहची तस्बीह करता हूं वइन कानू लयक़ूलून अगरचे के ते काफिर बोलतात लौ अन्ना इंदना ज़िक्रन मिनल अव्वलीन अगर आमच्याकडे फुडली माणसातर्फी एक नसीहत येती कुन्ना इबादल्लाहिल मुखलसीन तरी आम्ही अल्लाहचे पाकीजा बंदे जाते फकफरू बिही फसौफ यअलमून तरी ते जो इन्कार केले दक्कनकच त्यांका कळतले वलक़द सबक़त कलिमतुना लिइबादिनल मुरसलीन आणि आम्ही रसूलाकडे पुढे कस सांगून धरवला हा इन्नहुम लहुमुल मंसूरून के तुमची मदत करून वतली व इन्न जुंदना लहुमुल गालिबून आणि आमचो लष्कर कस गालिब येतलो फतवल्ला अन्हुम हत्ता हीन ए नबी तुम्ही एक वक्त सर हेंचेन तोड भोवळून धरवा व अबसिरहुम फसौफ युबसिरून आणि हेंका मोहलत देसा हेंकोन दक्कन कस पलतले अफबिअज़ाबिना यस्तअजिलून काहेन आमचो आजाब येवचा सबब अवसर करते वाटे फइज़ा नज़ल बिसाहतिहिम फसाअ सबाहुल मुंज़रीन अगर आजाब हेंचे टावार येतलो तरी बिवळून गेल्ली माणसा सबब तो सकन भल्ली कस खराब रातलो वतवल्ला अन्हुम हत्ता हीन आणि हेंचेन एक मुद्दत सर तोड भोवळून धरवा वअबसिर फसौफ युबसिरून आणि हेंका मोहलत देसा हेन दक्कन कस पलतले सुब्हान रब्बिक रब्बिल इज्जति अम्मा यसिफून तुमचो रब इज्जतेचो मालिक हेंची जपनान पाक वाटे वसलामुन अलल मुरसलीन आणि रसूला ऊपर सलामती जाओ वल्हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन आणि सर्व तारीफो अल्लाह रब्बुल आलमीन सबब कस आशे बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम शुरू करता अल्लाहचे नावीन जे कोण उलो मेहरबान आणि भली कस रहम करतलो वाटे صاد والقرآन ذी الذिक्र صاد आणि नसीहत असले कुराणाची कसम बल الذين كفروا في عزة وشقاق बलके कुफ्र करतली माणसे तकब्बुर आणि मुखालिफत बितर वाटेत كم أهلكنا من قبلهم من قرن فنادوا ولا تحين مناص आम्ही हेंच्यानु पुढे કેટલી का कौमा हलाक कैलाव आणि ते तेत्ता गौजियो मारू शुरू कैले जेत्ता बचूचो वक्त गुजरून गेलो होतो وعجبوا أن جاءهم منذر منهم وقال الكافرون هذا ساحر كذاب आणि हेंका ताज्जुब झाले की हेंचेकडे हेंचे तलोकच एक भिणवतलो आयलो काफिर माणसे बल्ले हो जादूगर आणि वडलो झुटेलो أجعل الآلهة إلها واحدا إن هذا لشيء عجاب का सव्वस माबूदा एकच माबूद केला टे यकीनन ही बल्ली ताज्जुबची अपनी وانطلق الملأ منهم أن امشوا واصبروا على آلهتكم إن هذا لشيء يراد हेंचे सरदार आपली माणसा भितर घून घून सांगले तुम्ही आपली वाटेर कस साला आणि आपले माबुदा ऊपर जमून राया यकीनन हे जे पाटीर कोणतो दुसरो मकसद दखते असे ما سمعنا بهذا في الملة الآخرة إن هذا إلا اختلاق आम्ही फुडले दिन भितर असल्ली कन्यू जपणे ऐकल लाव ही गडल्ली कस चीज हे जे सिवा कन्यू नाही أأنزل عليه الذكر من بيننا بل هم في شك من ذكري بل لما يذوقوا عذاب का आमचे भितर हे जे ऊपर कस किताब नाजिल करून गेल्लो बलके ते मोजी नसीहत बारात शक भितर वाटेत बलके ते अजून मोजो अजाबाचो मजा साखल लाय أم عندهم خزائن رحمة ربك العزيز الوهاب
का त्यांच्याकडे तुमचे जबरदस्त आणि आता करतेले रब्बाची रहमतेचे खजाने असे أم لهم ملك السماوات والأرض وما بينهما فليرتقوا في الأسباب या त्यांच्याकडे आसमान आणि जमिनीची आणि हे जे दरम्यान असली सर्व चीजाची बादशाहत असे इशी असे तरी ते माल्ली एगोन उपर वसुकास جند ما هنالك مهزوم من الأحزاب ह्यांची फौजातली एक फौजे तिंगाकच शिकस्त देऊन वतली खुलासा मुराद जंग बदर या फतेह मक्का असे كذبت قبلهم قوم نوح وعاد وفرعون ذو الأوتاد ह्यांच्यानु पुढे कौमे नूह कौमे आद आणि मोडे इस्तेमाल करतलो फिराऊन समजून उठलवले وثمود وقوم لوط وأصحاب الأيكة أولئك الأحزاب कौमे समूद आणि कौमे लूत आणि ऐकाची माणसे झुटलवले हेनकच ते लष्कर होते जे कोणी हारले إن كل إلا كذب الرسل فحق عقاب ह्यांचे तले साम्यू रसूला झुटलवले तरी मोजी सजा आली وما ينظر هؤلاء إلا صيحة واحدة ما لها من فواق आणि हेनको एक धमाकाचो इंतजार करते वाटेत बिजी हेंका कान्यू मोहलत मिलूचे नाही وقالوا ربنا عجل لنا قطنا قبل يوم الحساب आणि हेन बल्ले ए आमचो रब आमचो हिस्सा हिसाबाचो दीस येऊच्या पुढे आमका दक्कनकच दे اصبر على ما يقولون واذكر عبدنا داود ذا الأيد إنه أواب हेन जे काय बलतात तेजे ऊपर सब्र करा आणि आमचे ताकतवर बंदे दाऊदा अटव करा यकीनन ते वडले रुजू जातले होते إنا سخرنا الجبال معه يسبحن بالعشي والإشراق आम्ही त्यांचे सबब गुळे मुसखर केले ही गुळे राती वक्तार आणि इशराक वक्तार त्यांचे सरीन तस्बीह करते होती والطير محشورة كل له أواب आणि परिंदे जमा जाते होते हर एकलो अल्लाह हरी रुजू जातो होतो وشددنا ملكه وآتيناه الحكمة وفصل الخطاب आणि आम्ही त्यांची हुकूमते मजबूत केले होते आणि आम्ही त्यांना हिकमत आणि फैसला करूची सलाहियत दिले होते وهل أتاك نبأ الخصم إذ تسوروا المحراب का तुमका झगडा करतली माणसाचो वाकया कलता जे की ते वनत उडून मेहराब भी राहिले होते دخلوا على داود ففزع منهم قالوا لا تخف خصمان بغى بعضنا على بعض فاحكم بيننا بالحق ولا تشطط واهدنا إلى سواء الصراط जे की ते दाऊदाकडे आले हेंका पलोन दाऊद आंग काढले ते बल्ले तुम्ही भिऊ नखात दोन फरीक वाटेत एकलो दुसरा ऊपर ज्यादती कैलाटे तुम्ही आमचे दरम्यान हक सरीन फैसला करा आणि जुल्म करू नखात आणि सही वाटे हरी आमची रहनुमाई करा إن هذا أخي له 99 نعجة ولي نعجة واحدة فقال أكفلنيها وعزني في الخطاب हो मोजो भाऊस हे जेकडे 99 बोकडियो असे आणि मोजेकडे एकच बोकडी असे हो बोलता की ही बोकडी को माका दे आणि जापूच्या भीतर मोजेर घाली बैलाटे قال لقد ظلمك بسؤال نعجتك إلى نعاجه وإن كثيرا من الخلطاء ليبغي بعضهم على بعض إلا الذين آمنوا وعملوا الصالحات وقليل ما هم وظن داود أنما فتناه فاستغفر ربه وخر راكعا وأناب दाऊद बोलले तो बोकडी मागून तुझे ऊपर जुल्म केलाटे आणि भल्ली सर पार्टनर एक दुसरा ऊपर ज्यादती करतात शिवाय ती माणसाचे जे कोण इमान हाणले आणि नेक अमल केले आणि इसली माणसे बोलली कम वाटेत आणि दाऊदा खयाल झालो की आम्ही त्याचं इम्तिहान घेतला हा ता सबब आपल्या रब्बाकडे माफी मागले आणि सद्दा भीतर वसून रुजू झाले فغفرنا له ذلك وإن له عند
فيزيدنا لزلفى وحسن مآب. आम्ही तेजी हिज आपली माफ केले आणि आमच्याकडे तेजे सबब तकर्रुब आशे आणि बेहतरीन ठिकाण आशे. يا داود إنا جعلناك خليفة في الأرض فاحكم بين الناس بالحق ولا تتبع الهوى فيضلك عن سبيل الله إن الذين يضلون عن سبيل الله لهم عذاب شديد بما نسوا يوم الحساب. ए दाऊद, आम्ही तुका जमिनी ऊपर आमचो खलिफा केला हा. ता सबब माणसा दरम्यान हक सरीन फैसला कर आणि ख्वाहिशा पाटीर वचू नाखा, वरना ख्वाहिशात तुका अल्लाहची वाटे वैलान गुमराह करतली. आणि जे कोण अल्लाहची वाटेन गुमराह जाता त्यांचे सबब सख्त तरीन आजाब असे हिसाबाचे दिसा आटो इसरूचान. وما خلقنا السماء والأرض وما بينهما باطلا ذلك ظن الذين كفروا فويل للذين كفروا من النار. आम्ही आसमाना आणि जमिनी आणि ह्यांचे दरम्यान असली चीजा बेकार पैदा केलेली नाही. हो कुफ्र करतली माणसाचो खयाल ता सबब कुफ्र करतली माणसा सबब जहन्नमा भितर तबाही अशे. أم نجعل الذين آمنوا وعملوا الصالحات كالمفسدين في الأرض أم نجعل المتقين كالفجار. कामी ईमान हडली आणि नेक अमल केली माणसा जमीन भितर फसाद करतली माणसा परिण करू शकता या मी मुत्तकी माणसा फाजिर फासिका परिण करू शकता. كتاب أنزلناه إليك مبارك ليدبروا آياته وليتذكر أولو الألباب. हो बरकतेचो किताब आम्ही तुमच्या हरी नाजिल केला हा या सबब के तई हे जी आयता ऊपर गौर व खोज करो आणि अकलमंद माणसे नसीहत हासिल करो. ووهبنا لداود سليمان نعم العبد إنه أواب. आणि आम्ही दाऊदा सुलेमान अता केले तो बेहतरीन बंदो होतो यकीनन तो बल्ली रुजू जातलो होतो. إذ عرض عليه بالعشي الصافنات الجياد. तो वक्त आठव करा जिता ह्यांचे सामने तिंपारा वक्तार उमदा बेहतरीन घोडे हडून गेले. فقال إني أحببت حب الخير عن ذكر ربي حتى توارت بالحجاب. तै बल्ले रब्बा आठव करूचे सोडून मी ही उमदा घोडा सरीन मोहब्बत करू शिरू केलो यासारखे सूर गुरूब झालो. ردوها علي فطفق مسحا بالسوق والأعناق. तै बल्ले ही घोडे मोजेकडे वापस हाडा आणि ते ह्यांची पुंडली आणि गर्दनिया पर तलवारेन मारू शिरू केले. ولقد فتنا سليمان وألقينا على كرسيه جسدا ثم أناب. आम्ही सुलेमानाची को आजमाइश केला आणि आम्ही त्याचे खुर्शे ऊपर एक धड हाडून घातला बीजी ते रुजू झाले. قال رب اغفر لي وهب لي ملكا لا ينبغي لأحد من بعدي إنك أنت الوهاب. बल्ले ए मोजो रब मुझी मगफिरत कर आणि माका इसली बादशाहत अता कर कि मुझे मैं कुन्ना को इसली बादशाहत मिलू नजे यकीनन तू अल्लो देतलो वाटे. سخرنا له الريح تجري بأمره رخاء حيث أصاب. आम्ही ह्यांचे सबब हवा मुसखर केला हवा ह्यांचे हुकमान ह्यांखे होते होते तिंगा सुकून सरीन चालती होती. والشياطين كل بناء وغواص. आणि शैताना मुसखर केला हर किस्मते मिस्त्री आणि बुडतले होते. وآخرين مقرنين في الأصفاد. आणि दुसरे बेळिया भीतर कैद करून होते. هذا عطاؤنا فمن أو أمسك بغير حساب. हो आमचो आतिया तुम्ही एहसान करा या रुकून राया तुमचेर कान्यू हिसाब रावचे नाही. وإن له عندنا لزلفى وحسن مآب. आणि आमच्याकडे ह्यांचे सबब तकर्रुब आणि बेहतरीन ठिकाणा असे. واذكر عبدنا أيوب
إذ نادى ربه أني مسني الشيطان بنصب وعذاب. आणि आमचे बंदे अय्यूब आठव करा जे की ते आपले रब्बा उले केले ते शैतान माका सख्त मुसीबते आणि तकलीफे भीतर घातलाटे. اركض برجلك هذا مغتسل بارد وشراب. अल्लाह बल्लो आपले पाय रगड पले हे शीतल पाणी आंग धुचा सबब कहूं आणि पिऊचा सबब कहूं. ووهبنا له أهله ومثلهم معهم رحمة منا وذكرى لأولي الألباب. आणि आम्ही त्यांका त्यांची घरची माणसे देलाव आणि ह्यांचे शरीर बिजी तटलेकच देलाव आमचे तर्फीन रहमत करून आणि अकलमंद माणसा सबब नसीहत तोरार. وخذ بيدك ضغثا فاضرب به ولا تحنث إنا وجدناه صابرا نعم العبد إنه أواب. आपले हातात खाजुरा माडाची हेंडगी घेन आणि हे जेन मार आणि आपली कसम तोडू नका आम्ही ते का सबर करतलो पल्ले तो बेहतरीन बंदो होतो यकीनन तो बल्ली रुजू जातलो होतो. واذكر عبادنا إبراهيم وإسحاق ويعقوب أولي الأيدي والأبصار. आणि आमचे बंदे इब्राहिमा इसहाका आणि याकूबाचो आठव करा हेन ताकतवर कौ होते आणि साहिबे बसीरत कौ. إنا أخلصناهم بخالصة ذكر الدار. आम्ही हेंका आखिरतेचे आठवाची खुसूसियत दिले होते. وإنهم عندنا لمن المصطفين الأخيار. हेन आमच्याकडे मुंतखिब आणि बेहतरीन माणसा तले होते. واذكر إسماعيل واليسع وذا الكفل وكل من الأخيار. आणि इस्माईल यसा आणि जुल्किफला को हटव करा हेन समी मुंतखब माणसा तले होते. هذا ذكر وإن للمتقين لحسن مآب. ही एक नसीहतची किताब आणि मुत्तकी माणसाचो निको अंजाम गावचे असे. جنات عدن مفتحة لهم الأبواب. हमेशाची जन्नतो मिळून होतली त्यांचे सबब दारे उघडून घातली. متكئين فيها يدعون فيها بفاكهة كثيرة وشراب. हिंगातही टेक लावून रातले हिंगातही एक रास फल फ्रूट आणि पिवची चीजो मागते रातले. وعندهم قاصرات الطرف أتراب. आणि हिंचे शरीर त्यांची उमरेची का शर्मेली हुरो रातली. هذا ما توعدون ليوم الحساب. त्यांच्याकडे सांगून होतले हे जो कस हिसाबाचे दिसाचो वादा तुमचे शरीर करून होतो. إن هذا لرزقنا ما له من نفاد. हो आमचो रिझ्क हो रिझ्क केतो खतम जावचे नाही. هذا وإن للطاغين لشر مآب. हो एक बदला मुत्तकी माणसा सबब आणि सरकशा सबब बदतरीन ठिकाणा असे. جهنم يصلونها فبئس المهاد. हो ठिकाणा जहन्नम तै हे जे जलतले हो बदतरीन ठिकाणा असे. هذا فليذوقوه حميم وغساق. हे पला हे जो अजाब साखा खतखते पाणी आणि रखत पू. وآخر من شكله أزواج. आणि इसलेकच दुसरे किस्माचे अजाब. هذا فوج مقتحم معكم لا مرحبا بهم إنهم صالوا النار. पला ही फौजे तुमचे शरीर गुस्ते वाटे ह्यांचो कानू इस्तिकबाल नाही हेन जहन्नमात जलतले. قالوا بل أنتم لا مرحبا بكم أنتم قدمتموه لنا فبئس القرار. ते ह्यांच्याकडे बलतले तुमचो कानू इस्तिकबाल नाही तुम्ही आमका हिंगा हळले आणि हो बदतरीन ठिकाणा असे. وقالوا ربنا من قدم لنا هذا فزده عذابا ضعفا في النار. तई बलतले ए आमचो रब जे कोणी आमका हिंगा हडला हा तेंका जहन्नमा भितर डबल आजाब दे.
وقالوا ما لنا لا نرى رجالا كنا نعدهم من الأشرار. आणि ते बोलतले आमका ती माणसे केगा दखते नाही जे कोण आम्ही बदतरीन वलखते होते. اتخذناهم سخريا أم زاغت عنهم الأبصار. का आम्ही त्यांचे मजाक उडवले होते या त्यांना आमची डोळे पण सकते नाही. إن ذلك لحق وتخاصم أهل النار. जहन्नमी आपस भीतर जुजूचे यकीनी असे. إنما أنا منذر وما من إله إلا الله الواحد القهار. ए नबी तुम्ही सांगा मी एक भिळवतलो अल्लाह सोडून कोणी माबूत नाही तो तन्हा वाटे आणि सम्मा पर गालिब इतलो वाटे. رب السماوات والأرض وما بينهما العزيز الغفار. आसमानाचो आणि जमिनीचो आणि ह्यांचे दरम्यान असली सावच चिजाचो रब वल्लो गालिब इतलो आणि बल्ली माफ करतलो. هو نبأ عظيم. तुम्ही सांगा ही बल्ली वडली खबर ही أنتم عنه معرضون. तुम्ही हे जेन तो भोवते वाटेत. ما كان لي من علم بالملأ الأعلى إذ يختصمون. माकाक मलयाला यानी फरिश्ताची मजलिसचो कान्यू इल्म नाही जे की ते आपस भीतर बहसो करतात. إن يوحى إلي إلا أنما أنا نذير مبين. मुझे हरी वही करू होते असे के मी सिर्फ साफ साफ बिवळवतलो. إذ قال ربك للملائكة إني خالق بشرا من طين. तो वक्त आठव करा जे की तुमचो रब फरिश्ताकडे बनलो मी इंसाना मातीयन पैदा करतलो वाटे. فإذا سويته ونفخت فيه من روحي فقعوا له ساجدين. जे की मी ते का करतलो आणि मुझी रूह तेजे भीतर फुकतलो तुम्ही सामने तेजे सामने सद्दा भीतर वसा. فسجد الملائكة كلهم أجمعون. सव्वत फरिश्ते सद्दा कैले إلا إبليس استكبر وكان من الكافرين. शिवाय इब्लिसाचे तो तकब्बुर कैलो आणि तो कुफ्र करताला चलो झालो. قال يا إبليس ما منعك أن تسجد لما خلقت بيدي أستكبرت أم كنت من العالين. अल्लाह पुसलो इब्लिस मी आपले हातीन पैदा केली मखलुके तू सद्दा के का केलाय का तू तकब्बुर कैलो या तू वल्लो वाटे. قال أنا خير منه خلقتني من نار وخلقته من طين. इब्लिस जवाब देलो मी ते जानू बेहतर तू माका उजान पैदा केलो आणि ते का मातीयन पैदा केलो. قال فاخرج منها فإنك رجيم. अल्लाह बल्लो हिंगा टिकून बाहेर वस तू मरदूद तू. وإن عليك لعنتي إلى يوم الدين. आणि तुझेर कयामत येता सर मुझे लानत असे. قال رب فأنظرني إلى يوم يبعثون. तो बल्लो ए मोजो रब हिंका दोबारा जिंदा करूचे दिसा सर मका मोहलत दे. قال فإنك من المنظرين. अल्लाह बल्लो तुका मोहलत देऊन वता إلى يوم الوقت المعلوم. मुतायन वक्ता सर. قال فبعزتك لأغوينهم أجمعين. तो बल्लो तुझी इज्जतेची कसम मी इनका सम्मा को जरूर गुमराह करतलो إلا عبادك منهم المخلصين. शिवाय हिंचे तले तुझे ते बंदे जे कोणा तू खालिस करतलो. قال فالحق والحق أقول. अल्लाह बल्लो ठीक आणि मी हक जपनी के जपता. لأملأن جهنم منك وممن تبعك منهم أجمعين. मी तुझेन आणि हिंचे तली तुझी पैरवी करतले सवस माणसान जहन्नमा भरतलो. قل ما أسألكم عليه من أجر وما أنا من المتكلفين.
तुम्ही सांगा, मी हे कामावर तुमच्याकडे मजदुरी मागे नाही, मी ढोंग करतलो माणूस कोण होय? إن هو إلا ذكر للعالمين ही 90 माणसासोबत नसीहत असे. ولتعلمن نبأه بعد حين आणि तुमका ह्याची हकीकत एक मुद्दते मग कळतली. بسم الله الرحمن الرحيم शुरू करता अल्लाहचे नावीन, जे कोण वडलो मेहरबान आणि भल्ली कस रहम करतलो वाटे. تنزيل الكتاب من الله العزيز الحكيم ही किताब अल्लाह तर्फी नादिल करून वते असे, जे कोण वडलो गालिब येतलो आणि वडलो हकीम वाटे. إنا أنزلنا إليك الكتاب بالحق فاعبد الله مخلصا له الدين आम्ही तुमच्यावर ही किताब हक सरीन नाजिल कैला हा, ता सबब अल्लाहची इबादत करा, तेजे सबब कस बंदगी खालिस करून. ألا لله الدين الخالص والذين اتخذوا من دونه أولياء ما نعبدهم إلا ليقربونا إلى الله زلفى إن الله يحكم بينهم فيما هم فيه يختلفون إن الله لا يهدي من هو كاذب كفار. ऐका की तेजे सबब कस खालिस बंदगी असे, आणि जे कोण अल्लाह सोडून दुसरा सरपरस्त कैला हा, ते बोलतात आम्ही हिंची इबादत सिर्फ या सबब करतात की ते आमका अल्लाहचे बगला घेऊन वसो. अल्लाह ह्यांचे दरम्यान ह्यांचे झगडा बारात फैसला करतलो. यकीनन अल्लाह ते माणसा हिदायत दे नाही, जे कोण झूठो आणि कुफ्र करतलो वाटे. لو أراد الله أن يتخذ ولدا لاصطفى مما يخلق ما يشاء سبحانه هو الله الواحد القهار. अगर अल्लाह औलाद करू चाहतो तरी अपने मखलूकात बितरलान जे कोणा चाहतो मुंतखब करतो. अल्लाहची जात हे जिन पाक असे, तो तन्हा आणि गालिब येतलो वाटे. خلق السماوات والأرض بالحق يكبر الليل على النهار ويكبر النهار على الليل وسخر الشمس والقمر كل يجري لأجل مسمى ألا هو العزيز الغفار. तो आसमान आणि जमिनी बराबर पैदा केलो, तो राती गुळून दिसा हरता आणि दिसा गुळून राती हरता, आणि तो सूरा आणि चांदा मुसखर कैलाटे, हर एकलो मुतायन मुद्दत सबब चालते वाटे. ऐका की तो लो गालिब येतलो आणि बल्ली मगफिरत करतलो वाटे. خلقكم من نفس واحدة ثم جعل منها زوجها وأنزل لكم من الأنعام 8 أزواج يخلقكم في بطون أمهاتكم خلقا من بعد خلق في ظلمات 3 ذلكم الله ربكم له الملك لا إله إلا هو فأنا تصرفون. तुमका एकच जुवान पैदा कैलो, बिजी तेजेनकच तेजो जोडो पैदा कैलो, आणि तुमचे सबब जानवराचे 8 जोडे नाजिल कैलो. तुमका तुमची मामाचे पोटात 3 आंध्रा भितर पैदाइशचे कई मरहलान गुजरोन पैदा कैलो. हो तुमचो रब तेजी कस हुकूमत असे, तेजे सेवा कोणी माबूत नाही, बिजी तुमका के घोडोन वते असे. إن تكفروا فإن الله غني عنكم ولا يرضى لعباده الكفر وإن تشكروا يرضه لكم ولا تزر وازرة وزر أخرى ثم إلى ربكم مرجعكم فينبئكم بما كنتم تعملون إنه عليم بذات الصدور. अगर तुम्ही कुफर करतले तरी अल्लाह तुमचे बेनियाज वाटे, आणि अल्लाह आपले बंदा सबब कुफर पसंद करे नाही. अगर तुम्ही शुक्र करतले तरी तुमचे शरीर राजी जातलो, आणि कोणी कोणाचे बोज अखलूचे नाही. बिजी तुमका तुमचे रब्बाकडे वापस करून वतले, आणि तो तुमका तुमच्या अमाल बारात खबर देतलो. तो यकीनन दिलाची हर हर जापनाचो इल्म दरवतलो वाटे.
وإذا مس الإنسان ضر دعا ربه منيبا إليه ثم إذا خوله نعمة منه نسي ما كان يدعو إليه من قبل وجعل لله أندادا ليضل عن سبيله قل تمتع بكفرك قليلا إنك من أصحاب النار. जितना इंसानों पर मुसीबत येता तो आपले रब्बाकडे खुशू सरीन दुआ करता. बीजी जितना अल्लाह आपले तर्फी नेमत देता अल्लाहकडे केली आपली दुआ आटवू सरता आणि अल्लाह सरीन दुसरा शरीक करता. अल्लाहची वाटे वैलान गुमराह करूच्या सबब तुम्ही सांगा तू आपले कुफ्र भितर जराशी दीस मसरा तू यकीनी तोरार जहन्नमी जातलो. أمن هو قانت آناء الليل ساجدا وقائما يحذر الآخرة ويرجو رحمة ربه قل هل يستوي الذين يعلمون والذين لا يعلمون إنما يتذكر أولو الألباب. का हेनानी तेन एकच जाऊ शकतात जे कोण रातीचे अलग अलग वक्तार इबादतेत राहता केताऊ सद्दा भितर आणि केताऊ क़ियाम भितर आखिरते भीते आणि आपल्या रब्बाचे रहमतची उम्मीद धरवते. तुम्ही पूछा का इल्म असली माणसे आणि इल्म नसली जाहिल माणसे एकच जाऊ शकतात. अकलमंद माणसे एकच नसीहत हासिल करतले. قل يا عبادي الذين آمنوا اتقوا ربكم للذين أحسنوا في هذه الدنيا حسنة وأرض الله واسعة إنما يوفى الصابرون أجرهم بغير حساب. तुम्ही सांगा ईमान हरली बंदे आपले रब्बा भिया जे कोण ही दुनिया भितर नेकी करतले त्यांचे सबब निक्को बदला असे आणि अल्लाहची जमीन वसी असे आणि सबर करतला त्यांचो अजर बेहिसाब देऊन वतलो. قل إني أمرت أن أعبد الله مخلصا له الدين. तुम्ही सांगा माका हुक्म देऊन गेला हा की मी अल्लाहची इबादत करू तेजे सबब दीन खालिस करून. وأمرت لأن أكون أول المسلمين. आणि माका हुक्म देऊन गेला हा की मी समान पहिलो फरमाबरदारी करतलो जाऊ. قل إني أخاف إن عصيت ربي عذاب يوم عظيم. तुम्ही सांगा अगर मी आपल्या रब्बाची नाफरमानी करता तरी माका वडले जबरदस्त दिसाचे आजाबाचे भय असे. لله أعبد مخلصا له ديني. तुम्ही सांगा मी अल्लाहची कच इबादत करता तेजे सबब कच आपलो दीन खालिस करून. فاعبدوا ما شئتم من دونه قل إن الخاسرين الذين خسروا أنفسهم وأهليهم يوم القيامة ألا ذلك هو الخسران المبين. तुम्ही अल्लाह सोडून कोणाची तातात पूजा करा. तुम्ही सांगा नुकसान भितर रातले तैकस जे कोण कयामते दिसा आपलो आणि आपले घरवालाचे नुकसान करतले. ऐका की होकस साफ नुकसान. لهم من فوقهم ظلل من النار ومن تحتهم ظلل ذلك يخوف الله به عباده يا عباد فاتقون. ह्यांचे उपरलान उजाचे शामियाने राखले आणि खल्लान कौ अल्लाह हे जेनकच आपले बंदा भिवते वाटे ए मोजे बंदे माका भिया. والذين اجتنبوا الطاغوت أن يعبدوها وأنابوا إلى الله لهم البشرى فبشر عباد. आणि जे कोणी तागूतची इबादत करूच्या पासून दूर राहतात आणि अल्लाह हरी रुजू जातात त्यांचे सबब खुशखबरी असे. तुम्ही मोजे बंदा खुशखबरी देसा. الذين يستمعون القول فيتبعون أحسنه أولئك الذين هداهم الله وأولئك هم أولو الألباب. जे कोणी जपणे ऐकतात आणि बेहतरीन जपण्याची पैरवी करतात ही तीकच माणसे जे कोणा अल्लाह हिदायत देलो आणि ह्यांकच अकलमंद माणसे. أفمن حق عليه كلمة العذاب أفأنت تنقذ من في النار.
का जे कोणावर आजाब येऊचे यकीनी जाऊन असे का तुम्ही जहन्नमात वतली माणसं वरवू शकतेले لكن الذين اتقوا ربهم لهم غرف من فوقها غرف مبنية تجري من تحتها الأنهار وعد الله لا يخلف الله الميعاد लेकिन जे कोण आपले रब्बा भिले त्यांचे सबब जनते भीतर ऊस ऊस महल रातले आणि तेजे ऊपर बिजी को कमरे बांधून रातले हे जे खाल्लान नयो जारी रातली अल्लाह वादा कहलो अल्लाह आपले वादाचे खिलाफ केताव करना है ألم تر أن الله أنزل من السماء ماء فسلكه ينابيع في الأرض ثم يخرج به زرعا مختلفا ألوانه ثم يهيج فتراه مصفرا ثم يجعله حطاما إن في ذلك لذكرى لأولي الألباب का तुम्ही पलल नाही की अल्लाह कद आसमाना वैलान पानी नाजिल कैलो बीजी हेजेन जमिनीवर पर चष्मे जारी करता बीजी हेजेन मुख्तलिफ रंगाची गादी पैदा करता बीजी गादी पिकता बीजी तुम्ही ते का सुकल्ली पलतात बीजी अल्लाह ते का भूसो भूसो करता हेजेत अकलमंद माणसा सबब नसीहत आणि इब्रत असे أفمن شرح الله صدره للإسلام فهو على نور من ربه فويل للقاسية قلوبهم من ذكر الله أولئك في ضلال مبين अल्लाह जे कोणाचे दिल इस्लाम सबब उसवलाटे आणि तो आपले रब्बातर्फी नूर पर वाटे तो सख्त दिल माणसापर्यंत जाऊ शकता अल्लाहच्या अटवापासून जे कोणाचे दिल सख्त असे त्यांचे सबब बर्बादी असे ते का साफ गुमराही भितर वाटेत الله نزل أحسن الحديث كتابا متشابها مثانية تقشعر منه جلود الذين يخشون ربهم ثم تلين جلودهم وقلوبهم إلى ذكر الله ذلك هدى الله يهدي به من يشاء ومن يضلل الله فما له من هاد अल्लाह बेहतरीन दपनी नाजिल कैलो जे किताबाची शक्ले भितर असे जे कोणती किताबाची हिदायतो एक दुसरा परीन असे आणि बार बार पडून वसूची असे ही किताब ऐकून ती माणसाचे नेवर उभे राहता जे कोण आपले रब्बा भीतात बीजे यांचे जिस्म आणि दिल अल्लाहचे आठवा सबब नरम पडता ही अल्लाहची हिदायत अल्लाह जे कोणा चाहता हे जे हिदायत देता आणि जे कोणा अल्लाह गुमराह करता ते का हिदायत देतलो कोणी नाही أفمن يتقي بوجهه سوء العذاب يوم القيامة وقيل للظالمين ذوقوا ما كنتم تكسبون ती माणसाचो का हाल घातलो जे कोण आपले तोडा कयामते दिसा बदतरीन आजाबापासून वरोते राहतलो आणि जालिम माणसाकडे सांगून वतले तुम्ही आपले कर्तुताचो मजा साखा كذب الذين من قبلهم فأتاهم العذاب من حيث لا يشعرون हेंचानु फुल्ली मनसे को झुटलवले हेंचे ऊपर इशी आजाब आइलो कि हेंका आजमाओ को वक्त मिलल है فأذاقهم الله الخزي في الحياة الدنيا ولعذاب الآخرة أكبر لو كانوا يعلمون अल्लाह हेंका दुनियाची जिंदगी भितर कौन सख्तरीन आजाबाचो मजा साखवलो आणि आखिरतचो आजाब बल्लिकत वळलो असे काश हेंग वलखते ولقد ضربنا للناس في هذا القرآن من كل مثل لعلهم يتذكرون आम्ही हे कुराणात माणसा सबब हर किस्माची मिसालो पेश केला हा कि हे नसीहत हासिल करो قرآنا عربيا غير ذي عوج لعلهم يتقون अरबी भाषेत हो कुराण असे हे जे त्यांनी वाकडे पण नाही की शायद हे तकवा अख्तियार करो ضرب الله مثلا رجلا فيه شركاء متشاكسون ورجلا سلما لرجل هل يستويان مثلا الحمد لله بل أكثرهم لا يعلمون अल्लाह मिसाल देलो की एक माणूस इसलो वाटे
जे कोणाचे बल्ली मालिक वाटेत आणि ते हेजे सिलसिलात आपसा भितर झुजतात आणि एक माणूस इसलो वाटे जे कोण एकच माणसाची मिलकेत भितर वाटे काहेन दोघीची मिसाल एक जाऊ शकता अल्लाह सबब कसा वस तारीफो अशे बल्कि हेंचे तली अक्सर माणसा कल्लाय إنك ميت وإنهم ميتون तुमका को मौत येतली आणि हेंको मरतले ثم إنكم يوم القيامة عند ربكم تختصمون बिजी तुम्ही ए माणसानू कयामते दिसा आपले रब्बा सामने झुजतले